आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी, सुकी भाजी. पाणी न टाकता बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, ओला नारळाचं किस घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे, जिरं, राई, धना पावडर, गरम मसाला, हळद, हिंग, तिखट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण सुरुवात करू. कढई तापलेली आहे. आमच्या शेजारच्या 2 कन्या शाळेत चालल्यात, ते रेसिपी बघायला आल्यात. 3 आहेत. तेल तापलेलं आहे. आपण त्यात टाकू आता कांदा. झटपट भाजी आहे अशी. झटपट भाजी आहे आपली. आपण अशी काही सुचलं नाही की अशी आपण ठरवून जेवण करायचं नाही. उद्या हे करणार असं ठरवायचं नाही. सकाळी उठल्यावर ठरवायचं आपण काय बनवणार ते. त्यात आपण टाकणार होतं तर थोडीशी राई, थोडीशी मोहरी. मग त्यात आपण टाकू थोडासा, एकच टोमॅटो घ्यायचा. एक घेतला तरी चालेल, अर्धा घेतला तरी चालेल. मला कोणतं पाहिजे असंच नाही. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. टाकणार आहोत कढीपत्ता. थोडंसं आता पकड. आता आपण त्यात टाकू हळद, धना पावडर थोडंसं टाकायचं, जास्त नाही. गरम मसाला, साईडला हिंग टाकते, आणि तिखट मसाला. चमचे भरून आहेत 2 चमचे. आता मंद गॅसवर आपण जरा मिश्रण परतून घेऊ. आता मी त्यात टाकते बारीक चिरलेली गॅस बंद केला आहे मी एकदम. आपण त्यात टाकू चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे परतणार नाही, आपण याला झाकण मारू. आपण आता ना झाकण काढून बघू आणि परतून घेऊ. मस्तपैकी अशी वांगी वाफेवर शिजली का बघून घेऊ. एकदा परतून घेतल्यावर आपण परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवू. थोडीशी शिजायची बाकी आहे. आपण त्याच्यावर परत झाकण ठेवू. आपण आता झाकण काढून बघू. मस्तपैकी अशी छानशी वाफेवर भाजी वांग्याची शिजलेली आहे. आपण आता त्यात थोडंसं ओलं खोबरं टाकू. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली बिना पाणी वापरता वांग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून भाजी उतरू.
अशा पद्धतीने आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. साधी, सोपी आणि चविष्ट. तुम्ही पण करून बघा. 10 मिनटं लागतात फक्त या भाजीला. यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु अन्नवता